नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण सर्वजण गणेश उत्सव जो साजरा करतोय अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करतोय। सर्वत्र कोरोनाचं सावट असल्यामुळे गणेश उत्सव जो आहे अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करावा लागत आहे। आणि आज आपण आमचे जे ग्रीन वर्ल्ड फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ यांचा घरचा जो गणपती आहे तो आणण्यासाठी आलेलो आहोत। ते गणपती आपण घेणार आहोत या ठिकाणी। तुम्हाला बरेचसे आम्ही गणपती पण दाखवतो, सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत ते दाखवतो। तर आपण हे सुंदर असे मूर्ती घेतलेले आहे गणपतीचे आणि याच्या आता आपण प्राणप्रतिष्ठा घरी जाऊन करणार आहोत। त्यानंतर हा 10 दिवसांचा गणेश उत्सव अत्यंत आनंदाच्या वातावरणात आपण साजरा करणार आहोत। आणि यानंतर गणपती आपण घरी बसवून एक 10 मिनिटांमध्ये एका रेस्क्यू कॉलवरती जाणार आहोत। तर आमच्यासोबत राहा, आपल्याला बघूया त्या ठिकाणी काय भेटतंय। तीस फटा पिंपळी इनके घर में सांप है। डॉगला साइडला काय डॉग आहे चलो कुठं आत आहे काय आत आहे आत लांब आत शिरला तो पण आता कसं कुठं तर बसलाय ते काय सांगता येणार। ह्या घरात आहे काय या रूम मध्ये गेला इथून नाही कुठे गेला नाही मग ही लावलं ना घरातून बाहेर नाही गेला कुठं नाही नाही बाहेर नाही गेला बाहेर जायला रस्ता नाही ना हे गाडी खाली गेली ती खाली गेला तर बघलीच बघितलं बघली हा आहे साप आहे इथं आहे ना हा इथं आहे छोटा साईज आहे हवा इथं कोपरा आहे दिसला का हा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे हा साप बसलेला आहे। हा साप एक प्रकारे दबा धरून बसलेला आहे, म्हणजे एकतर चावण्यासाठी हा स्प्रिंग सारखा असा आकार करून बसलेला आहे अथवा पळून जाण्यासाठी त्याने हा असा पूर्ण नागमोडी आकार केलेला आहे आणि हल्ला करण्याच्या तयारीत आहे। आपण जर ह्याला काही डिवचला वगैरे तर तो आपल्याला चावू शकतो। मित्रांनो, हा धामण साप आहे आणि छोट्या साईजचा आहे। धामण सापाचं पिल्लू आहे। बरेचदा लोक म्हणतात की धामण असा पिवळ्या रंगाचा असतो, मात्र त्याचा जो खालचा रंग आहे तो पिवळा रंग असतो आणि वरून जर बघितलं तर तो पूर्ण असा आता लहान असल्यामुळे ग्रीनिश कलरचा दिसतंय। धामण आहे काय? हा धामण आहे, धामणचं पिल्लू आहे। तुम्ही घाबरू नका, मी आहे त्याच या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न करतो। पळू नका थांबा। हा अत्यंत चपळ आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा उड्या मारून अंगावर येण्याचा प्रयत्न करतोय। आता आपण याला बाहेर घेऊन जाऊ आणि व्यवस्थितरित्या पटांगणामध्ये या सापाला एका भरणीमध्ये वगैरे भरू। एखादी बॉटल वगैरे द्या बरं, नाहीतर भरणी दे बाई हा छोट्या आकाराचा धामण साप आहे आणि हा घराच्या मागच्या बाजूने आलेला असं म्हणते ते हे पूर्णपणे बिनविषारी असं साप आहे। असे जर छोटे साप असतील तर ते बऱ्याचदा हल्ला वगैरे करण्याची शक्यता असते। या सापाने देखील हात पकडण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी, मात्र त्याला व्यवस्थित पकडता आलं नाही, त्यामुळे दंश व्यवस्थित झालं नाही। आणि आता ह्या बिनविषारी धामण सापाला आपण पकडणार आहे आणि आम्ही जसं साप पकडतो असं कधी पकडण्याचा प्रयत्न करणार। मावशी बबली दिसू द्या आधी, बबली तू ये। आणि आम्ही जसं साप पकडतो असं कधी व्हिडिओ वगैरे बघून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण जर समजा साप समजला नाही आणि चुकून सापाचा दंश वगैरे झाला
तर त्या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. आता आपण या सापाला पकडलेले, ह्याला घेऊन आता आपण निसर्गात पर्यावरणामध्ये परत मुक्त करणार आहोत. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सोबत ह्या सापाला आपण निसर्गात मुक्त करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.